सर्व रसिक प्रेक्षकांना श्रीनिवास आशे त्यांचा सप्रेम नमस्कार. रसिक, गीत निशा या भावमैत्रीच्या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमात आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. रसिक, सकाळची ही वेळ मोठी मजेशीर असते. हवेत गारवा असतो. कोवळ्या सूर्यकिरणाने नुकतंच अवनीवरती पाऊल ठेवलेलं असतं. फुललेल्या मोगराचा सुगंध सर्वत्र दरवळत असतो. असंख्य बिंदूंनी सिंधू बनावा आणि प्रत्येक बिंदूतून एक एक सिंधू प्रगटावा अशी आपल्या मनाची अवस्था झालेली असते. परमेश्वराची कोटी कोटी रूपेही त्यातून गोचर होत असतात. या भक्ती भावना आपल्या समोर घेऊन आलेल्या आहेत आमचे गायक महेश जोशी या पुढील गीतातून.